हरे ओम श्री राम अंबग्न। मी छायावीरा ठक्कर, कोल्हापूर केंद्र आहे, त्यात प्रायव्हेट हायस्कूल पासून केंद्र आहे माझं। मी 2001 पासून बापूंकडे येते, तसं खूप सारे अनुभव आहेत बापूंचे, म्हणजे इतके आहे की त्याचं काही लिमिट नाही। पण त्यातला मी आज एक अनुभव, खूप छान अनुभव तुम्ही तुम्हाला सांगू इच्छिते। मी जेव्हा बापूंकडे आले 2001 मध्ये, बापू आम्हाला कळाले आणि त्याच वर्षी माझा मुलगा छोटा होता, तेव्हा 6-7 वर्षाचा, त्याचं एपिलेप्सी पण त्याच वेळेस डिटेक्ट झालं त्याच वर्षी। आणि आम्ही येत जात होतो बापूंकडे, असं थोडं थोडं म्हणजे उपासनेला यायला सुरुवात केली, मग आम्हाला थोडं बरं वाटायला लागलं, आम्ही येत होतो। तसं करत करत आम्ही आणि बरेच अनुभव यायचे, पण माझं मुलाला एपिलेप्सी होतं, पण ते काय असं त्याचं बरं होत नव्हतं। म्हणजे आम्ही मुंबईकडे पण हिंदुजापर्यंत जाऊन औषधं वगैरे त्या डॉक्टरची ट्रीटमेंट घेत होतो, मग परत तिकडे काय फरक नाही वाटला, म्हणून परत आम्ही कोल्हापूरचे आमचे एक डॉक्टरचं औषध सुरू केलं, मध्ये अजून एक डॉक्टरचं केलं, पण त्याचं ते हे बरं होत नव्हतं, म्हणजे औषधं चालूच राहत होते। आणि त्याचं एपिलेप्सीमुळे मला खूप प्रॉब्लेम काय होता की त्याला खूप मायनर लेवलच होतं, पण त्याला जेव्हा यायचं ते तेव्हा तो एक सेकंड फक्त असं त्याचं हे शुद्ध जायचे, म्हणजे हातात काही वस्तू असेल तर पडणार, किंवा असं कधीतरी एक दोनदा तो कॉलर्स पण झाला होता, ते असतं एक सेकंडाचा, पण ती वेळ खूप सांग म्हणजे पळतच नाही ते कधी येते। त्यामुळे सतत हॉस्पिटल मध्ये जायचं किंवा कुठे जायचं आम्ही सतत टेन्शन मध्येच राहायचो, तरी पण त्यातनं मॅनेज करत होतो। कुठे त्याचे क्लास असेल काय असेल तर आम्ही त्याला सायकल देऊ शकत नव्हतो, काय गाडी टू व्हीलर देऊ शकत नव्हतो, तर ते प्रत्येकडी मला त्याला सोडायला घ्यायला जायला लागायचं आणि थोडं लक्ष ठेवायला लागायचं की कारण कधी पण ते एक सेकंडात असं तरी पण तो कधी पण कॉलर झाला किंवा त्याचा बॅलन्स जायचा, तर मग त्यामुळे थोडं मला टेन्शन वाटायचं। पण तरी पण आम्ही बापूंवर सोडलं होतं की बापू तूच बघून घे। मग एकदा 10-12 वर्ष त्याची औषधं चालूच होती, हा प्रॉब्लेम आहे तसाच होता, थोडंफार इकडे तिकडे बरं वाटायचं पण पूर्णपणे तो बरा होत नव्हता। मग 2012 मध्ये एकदा मी आपलं दुपारच्या वेळेस कृपा सिंधू घेऊन बसले होते, अनुभव वाचत होते, तेव्हा असे एक दोन तीन अनुभव असे वाचले की ज्याच्यात खूप क्रिटिकल, म्हणजे जे लास्ट स्टेजला असलेले लोक पण त्याच्यातून एकदम बापूंच्या कृपेने दादांना विचारून वाटेल असे बरेच काय काय त्यात अनुभवामध्ये होतं की ती लोक पण कॉम्प्लिकेटेड एकदम केसमधनं पण बरी झाली आणि छान झाली। मग मला खूप त्यावेळेस असं वाटलं की हे एवढं मोठे प्रॉब्लेम आले लोकांचं, पण छान एवढं बरं झालं, माझ्या मुलाला का एवढे 10-12 वर्ष झालं हे एपिलेप्सी म्हणून तो माहेरीत नाही, का त्याला बरं वाटत नाही, म्हणजे कोणापर्यंत बरं झालं तर आम्हाला पण खूप म्हणजे जे टेन्शन जायचं त्याचं जे सतत बाहेर गेला तर ते होणार नाही ना, मग अभ्यासात पण त्याचा तर प्रॉब्लेम यायचा, मग असं मी खूप मला वाईट वाटलं। आणि मी त्या कृपासिंधूवर जो बापूंचा फोटो होतो त्याच्यासमोरच मी खूप राहिले की का बापू असं तू सगळ्यांचं बरं करतोस, माझ्या मुलाचं का अजून परत बरं नाही होत आहे। तर मी त्यावेळेस बापूला म्हटलं मला काही माहित नाहीये, तू माझ्या मुलाला आता बरं करायलाच पाहिजे, मी एवढे वर्ष तुझ्याकडे येते आणि मी कधी तुझ्याकडे असं हक्काने एवढं मागितलं नाही, आज मी तुला सांगते की त्याला बरं व्हायलाच पाहिजे, काही करायला पाहिजे, आणि ह्याचं उत्तर तू मला आत्ताच द्यायला पाहिजे की काय करणार आहे। म्हणजे खूप मी इमोशनल झालं ते, कधी मी असं बापूंकडे अशी बोलले नाही, पण त्या दिवशी मी म्हटलं नाही ह्याचं उत्तर पण मला आताच दे की कसं माझ्या मुलाला तू बरं करणार। मी म्हटलं मी बापूंना प्रे केलं, मी आता मातृवाचक निंदानम ग्रंथ उघडते आणि एक पान मी त्यात उघडणार, त्याच्यात मला मला तुमचं काही पण उत्तर मिळालंच पाहिजे हे असं प्रे करून मी मातृवाचक निंदानम ग्रंथ उघडला। आणि त्याचं जे अध्यायाचं एक अध्याय आला त्याचं लास्ट एंडिंग होतं आणि तिथे तथास्तु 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 असं 3 वेळा लिहिलेलं होतं, ते वाचल्यावर खूपच मला म्हणजे बरं वाटलं की चला काय पॉझिटिव्ह मला रिस्पॉन्स आले। आणि त्यानंतर त्याचं जे रेग्युलर चेकिंगला आम्ही जात होतो, मग मध्ये मध्ये हे एपिलेप्सी बरं झालं की त्यासाठी डॉक्टर आम्हाला ईईजी रिपोर्ट काढायला सांगायचे, मग नेहमी त्याचा कधीही रिपोर्ट अबनॉर्मलच यायचा, तर त्यावेळेस पण डॉक्टरने आम्हाला सांगितलं की आता 6-8 महिने झाले तर आपण करून ठेवूया, म्हणजे त्याच्यातून समजायचं की ओके चालू आहे की नाही। तर आम्ही म्हणलं ठीक आहे, आम्ही ईईजी रिपोर्ट काढला, रिपोर्ट घेतला, मी साधं उघडून पण बघितलं नाही, कारण ऑलवेज आम्ही बघितलं की अबनॉर्मलच रिपोर्ट असायचा, त्यामुळे आम्ही उघडून पण बघितलं नाही की काय आहे त्या रिपोर्टमध्ये। आणि नेमकं आम्ही डॉक्टरांना त्या दिवशी दाखवायला गेलो ते नव्हते, मग त्यांचे असिस्टंट डॉक्टर होते, मग आम्ही त्यांना म्हटलं की जरा हे बघा रिपोर्ट आलाय तुम्ही, तर त्यांनी उघडलं, ओ नॉर्मल आलंय की रिपोर्ट, एकदम शॉक, म्हणजे आम्हाला काही कळतच नव्हतं ऐकून की
खरच म्हणजे असं नॉर्मल आणि मग आम्ही उघडून ते आता जे बारीकाईने वाचलं होतं तिथे नॉर्मल लिहिलं होतं. म्हणजे हे खूपच माझा छान अनुभव आहे की मी बापूंना एवढा सॉरी बापू मी तुम्हाला त्याविषयी खूप बोले पण माझ्या मुलगाला त्यानंतर मग तो हळूहळू औषध पूर्णपणे स्टॉप झाले नव्हतो त्याच्यातून पूर्णपणे आता ओके झालेला आहे. खूप खूप श्रीराम अंबरनाथ सवित.